बुलेटिनची सुरुवात धनगर आरक्षणाच्या बातमीनं करतोय. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी काढण्यात आलेलं शुद्धीपत्रक एका रात्रीतच रद्द करण्याची नामुष्की सरकारवर आली आहे. धनगरच्या ऐवजी धनगड असा उल्लेख करण्यासंदर्भातलं शुद्धीपत्रक राज्य सरकारकडनं बुधवारी काढलं गेलं. पण याबद्दल धनगर समाजानं आक्षेप घेतला. महाराष्ट्रात धनगड नाहीत अशी भूमिका धनगर समाजानं घेतली. त्यामुळे धनगर समाजाच्या आक्षेपामुळे हे शुद्धीपत्रक सरकारला रातोरात रद्द करावं लागलं. महसूल आणि सामान्य प्रशासन विभागानं हे शुद्धीपत्रक काढलं होतं, पण आता हे चुकीचं शुद्धीपत्रक काढणाऱ्यांवरती कारवाईची मागणी धनगर समाजानं लावून धरली आहे. नाही, वस्तुस्थिती आहे धनगड असा समाज कुठेच नाहीये. धनगर र समाज आहे, पण ते स्पेलिंग मिस्टेक झाल्यामुळे, प्रिंटिंग मिस्टेक झाल्यामुळे या ठिकाणी तो र चा ड झालेला होता, आणि त्यामुळे कोणीच इथे असं ड नाही आहे, त्यामुळे कोणालाही त्या आरक्षणाचा लाभ मिळत नव्हता, सर्टिफिकेट मिळत नव्हतं, आणि म्हणून आता ते दुरुस्त करण्यात आलेली आहे. कारण एकही ड नसताना धनगड अशी जातच या ठिकाणी नाही, असा शब्द या ठिकाणी नाहीये, त्यामुळे मला वाटतं धनगर समाजावर तो अन्याय होता आणि म्हणून तो शब्द वगळण्यात आलेला आहे. भाऊ, ज्यांनी चूक केली त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी धनगर समाज करतात. तशी त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. आणि पुढच्या आठवड्यात राज्याच्या विधानसभेसाठी आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. त्यापूर्वी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयांचा धडाका पाहायला मिळाला. आजची मंत्रिमंडळाची बैठक ही निवडणुकीपूर्वीची शेवटची बैठक ठरण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत तब्बल 80 निर्णय महायुती सरकारनं घोषित केले. त्याचबरोबर नव्यानं काही महामंडळ स्थापन करण्यासही राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. पत्रकारांसाठी आणि वृत्तपत्र विक्रेते यांच्यासाठी दोन स्वतंत्र महामंडळं कॅबिनेट बैठकीत मंजूर झाली आहेत. महत्वाचं म्हणजे नॉन क्लिमिरेरची मर्यादा वाढवण्यासंदर्भात प्रस्ताव सादर झाला. 3 नवीन खासगी विद्यापीठांना मान्यता मिळाली आहे. मदरशांमधल्या शिक्षकांच्या पगाराला वाढ मिळते. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मुदतवाढ मिळालेली आहे. राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक मान्यता मिळते. बोरिवली तालुक्यातील जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी दिली जाणार आहे. आणि अहमदनगरचे माजी खासदार सुजय विखे पाटील आणि विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यातलं शाब्दिक युद्ध अजूनही सुरूच आहे. लोकसभेतल्या पराभवानंतर विखेंनी आता विधानसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. नुकतीच नगरच्या राहुरी विधानसभा मतदारसंघातल्या पिंपळगाव उज्जैनमध्ये विखेंची एक सभा झाली. यावेळी त्यांनी खासदार लंकेंवर जोरदार निशाणा साधला. टायगर अभी जिंदा है असं म्हणत लोकसभेतल्या पराभवामुळे आपलं नाही तर मतदारसंघाचं नुकसान झाल्याचं विखे म्हणतात. गेल्या लोकसभेत भाजपकडनं लढलेल्या सुजय विखेंचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या लंकेंनी अवघ्या 28,900 मतांनी पराभव केला. मी जरी पडलो तरी माझं भाषण ऐका, आणि निवडून आलेल्या माणसाचं भाषण ऐका. तुम्हाला फरक जाणवेल की निवडून आलेल्या माणसाच्या भाषणामध्ये कधी समाज हिताचं काम, शेतकऱ्यांच्या हिताचं काम, ज्या माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं अशा गोष्टीचं काम कधीच ऐकायला मिळत नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी वरळीच्या जागेवरनं थेट अमित शहांना टार्गेट केलंय. सध्या वरळी विधानसभेसाठी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेच्या अमित ठाकरेंचं नाव कमालीचं चर्चेत आहे. लोकसभेला मनसेनं महायुतीला साथ दिलेली, त्यामुळे अमित ठाकरेंना वरळीमध्ये उमेदवारी देत आदित्य ठाकरेंना डॅमेज करण्याचा हा प्रयत्न असल्याचं संजय राऊत म्हणतात. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्रास देण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधातले हे सगळे निर्णय दिल्लीमध्ये होतात. भावाविरुद्ध भाऊ किंवा बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उभं करणं हेही निर्णय दिल्लीतनं अमित शहा घेत असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. पण तरीही वरळीमध्ये पुन्हा आदित्य ठाकरेच निवडून येतील आणि विधानसभेत जातील असा विश्वास राऊत बोलून दाखवतात. हा निर्णय अमित शहाने घेतलेला निर्णय, भावाच्या विरुद्ध भाऊ उभा करायचा, बहिणीच्या विरुद्ध भाऊ उभा करायचा, हे सगळे विकृतीची कामं जी आहेत ती या पक्षात चालतात. त्याच्यामुळे तुम्ही वरळीतला जो विषय घेतलेला आहे, अशा प्रकारचे निर्णय या महाराष्ट्रामध्ये दिल्लीतून घेतले जातात. सध्या हरियाणा विधानसभेतल्या पराभवामुळे काँग्रेसची प्रचंड कोंडी झाली आहे. आता या पराभवाचे पडसाद राज्यातही उमटलेत. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरातांनी या पराभवाची स्पष्ट शब्दात कबुली दिली. हरियाणामध्ये आमचाच गोंधळ म्हणजे काँग्रेसचाच गोंधळ कारणीभूत ठरला. काँग्रेसच्या गोंधळामुळे पराभव झाल्याचं थोरातांनी म्हटलं. महत्वाची बाब अशी की हरियाणातल्या निवडणुकीनंतर काँग्रेसच सत्तेवर येणार असा दावा अनेकांनी केला होता. एक्झिट पोलचे आकडे सुद्धा काँग्रेसच्या बाजूनं झुकलेले, पण निकालादिवशी भाजपला बहुमत मिळालं आणि काँग्रेसला विरोधात बसावं लागलं. मात्र आगामी महाराष्ट्र विधानसभेत तीनही पक्ष एकत्रित काम करतायत असं थोरात म्हणाले.
सोबतच 180 पेक्षा जास्त जागा जिंकत महाविकास आघाडी सत्तेत येईल असा दावाही थोरातांनी केलेला आहे. हरियाणा हरियाणा अरे हरियाणा काय हरियाणात गोंधळ आम्हीच घातला होता, इथं काही गोंधळ नाही. हरियाणा त्यांच्यामुळे नाही, आमच्याच गोंधळात काँग्रेसचे झाले. इथं अगदी स्थिर पद्धतीने आम्ही चाललोय. तिन्ही एक पद्धती एका विचारानं काम करतोय. उमेदवार उभे राहतील आणि 180 जागा 288 म्हणजे 145 बहुमत होतं. आपलं 180 वर जागा येण्याचं आम्हाला खात्री वाटत. पुढची बातमी संजय राऊतांशी संबंधित. संजय राऊत यांना लाडकी बहीण योजनेवरचं वक्तव्य चांगलंच महागात पडलंय. मध्य प्रदेशात लाडली बहिणा योजना सुरू आहे, पण ही योजना बंद पडल्याचा दावा संजय राऊतांनी केला होता. त्याविरोधात भोपाळमध्ये भाजप महिला मोर्चाच्या नेत्या सुभाषा चौहान यांनी तक्रार नोंदवली. या तक्रारीत संजय राऊत खोटी माहिती देत जनतेची दिशाभूल करत असल्याचं नमूद केलं होतं. त्यामुळे राऊत यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय. 7 ऑक्टोबरच्या सकाळी राऊतांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मध्य प्रदेशातली लाडली बहना योजना बंद पडली असं म्हटलं होतं, पण ही योजना मध्य प्रदेशात गेली 2 वर्ष सुरू आहे. गुन्हे दाखल केले आहेत ना माझ्यावर. मी काय चुकीचं बोललो ते आम्ही कोर्टात जेव्हा आम्हाला बोलत होईल तेव्हा सांगू. मध्य प्रदेशमध्ये खरोखर लाडका बहीण योजनेची काय स्थिती आहे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये लाडके बहीण योजना जी फसवाफसवी सुरू आहे महिलांच्या बाबतीत मतांसाठी. दसरा मेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्राला पुन्हा एकदा राजकीय शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. मुंबईमध्ये दोनही शिवसेना दसरा मेळाव्यांच्या माध्यमातून एकमेकांसमोर येत आहेत आणि त्याच वेळेला तिकडे बीडच्या भगवानगडावरच्या दसरा मेळाव्यात यंदा पहिल्यांदाच मुंडे बहीण भाऊ एकत्रित दिसतील. दरवर्षीप्रमाणे यंदाही दसऱ्याला भगवान भक्तीगडावरती पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा पार पडेल. लोकसभेतला पराभव आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती होणाऱ्या या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं पंकजा मुंडे शक्ती प्रदर्शनाच्या तयारीत असल्याचं कळतंय. पंकजा मुंडेंनी जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी केल्याचंही दिसतंय. अधिकाधिक कार्यकर्त्यांनी मेळाव्यामध्ये हजेरी लावावी असं आवाहन पंकजा करतात. हा मेळावा सगळ्या माणसांना सन्मान देणारा मेळावा. या मेळाव्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक येतात, उत्साहाने सहभागी होतात, जल्लोष करतात, सीमोल्लंघन करतात, सोनं लुटतात, विचारांचं सोनं, संस्कारांचं सोनं आणि आनंदाने आपापल्या घरी जातात. तीच परंपरा यावी वर्षी कायम ठेवायची. माझ्यावर प्रेम आहे, मुंडे साहेबांवर प्रेम आहे, भगवान बाबांवर प्रेम आहे. तो शांततेचं, शिस्तीचं आणि सतर्कतेचं प्रदर्शन करेल. खर तर पंकजा मुंडे 2015 दरवर्षी दसरा मेळावा घेतात, पण यंदा पहिल्यांदाच पंकजा मुंडे या मेळाव्यात त्यांचे बंधू आणि कृषी मंत्री धनंजय मुंडेंसोबत हजर असतील. स्वतः धनंजय मुंडेंनी एक ट्विट केलंय आणि याची माहिती दिली आहे. चलो भगवान भक्तीगड, आपला दसरा आपली परंपरा, ही परंपरा जोपासत आपल्याशी संवाद साधून विचारांचं सोनं लुटायला यावर्षी प्रथमच मीही येतोय भगवान भक्तीगडावर सावरगाव घाट येथे. या विजयादशमीला संत भगवान बाबांचे आशीर्वाद घ्यायला मी येतोय, तुम्ही सुद्धा या असं आवाहन आपल्या कार्यकर्त्यांना धनंजय मुंडेंनी केलंय. तर दसरा मेळाव्यातनं पंकजा मुंडे त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत सामाजिक राजकीय भूमिका मांडत असतात. यावेळेला धनंजय मुंडेंच्या साथीमुळे बऱ्याच वर्षांनी मुंडे कुटुंबातली एकी पाहायला मिळेल. या एकीच्या शक्ती प्रदर्शनातनं अनेक राजकीय अर्थसुद्धा निघू लागलेले आहेत. 2009 मुंडे कुटुंबामध्ये फाटाफूट झाली. धनंजय मुंडे राष्ट्रवादीत आले. 2019 एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढलेले पंकजा आणि धनंजय मुंडे या मेळाव्याच्या निमित्तानं पहिल्यांदाच एकत्रित येतात. लोकसभेच्या पराभवानंतर सावधगिरी म्हणून मुंडे बहीण भाऊ एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करतायत अशी चर्चा आहे. जरांगेंच्या भूमिकेचा फटका बसू नये म्हणून मतदारांना एकसंध ठेवण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत ओबीसी खास करून वंजारी मतांची मोट बांधण्याचा हा प्रयत्न असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. माई धनगर वंधार या समाजाबरोबरच ओबीसीतील अन्य समाजांना एकत्रित आणून उद्याच्या 2023 निवडणूक आहे विधानसभेची
त्यासाठी ती नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. आणि नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे सोबत होते, पण मतपेटीमध्ये अपेक्षित परिणाम दिसला नाही. त्यामुळे आता केवळ राजकीय मंचावरच नाही तर सामाजिक मेळाव्यात सुद्धा मुंडे बहीण भावांनी एकत्र येत आपल्या वोट बँकला एकसंध ठेवण्याचे प्रयत्न सुरू केल्याचं दिसतंय. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावरती होणारं हे शक्तीप्रदर्शन धनंजय आणि पंकजा मुंडेंसाठी आणि त्यांच्या पक्षांसाठी किती परिणामकारक ठरतं याचं उत्तर विधानसभेनंतरच मिळेल.